सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। ओंकार हत्तीनं गोवा राज्य आणि सावंतवाडी तालुक्यात उपद्रव माजून 3 महिन्यांपूर्वीच दोडामार्ग तालुक्यात दाखल झाला होता। त्यानंतर तो गणेश टस्कर आणि मोठ्या मादेसह हत्तींच्या कळपात स्थिरावला होता। बाहुबली टस्कराचे तिलारी खोऱ्यात आगमन झालं आणि त्याला पाहताच गणेश टस्करानं धूम ठोकली। बाहुबली टस्कर हा छोट्या मादेसह कळपापासून विभक्त झाला। त्यानंतर ओंकार हत्तीही कळपातून वेगळा होऊन प्रथम परमे त्यानंतर सासोली परिसरात पोहोचला। ओंकार गोवा हद्दीत पोहोचल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली होती। मोठी मादा 2 पिल्ले आणि बाहुबली लहान मादा हे शुक्रवारी पहाटे 4:30च्या सुमारास मोर्ले परिसरात एकत्र पाहायला मिळाले होते। त्यानंतर ते पुन्हा विभक्त झाले। बाहुबली आणि छोटी मादा हे बांबर्डे गावात पोहोचले, तर मोठी मादा ही 2 पिल्लांसह घोटकेवाडीत परिसरात ठाण मांडून आहेत। ऐन काजू हंगामात हत्तींचे 3 कळप झाले असून शेतकरी मात्र कमालीचा धास्तावलाय। तर गोव्यात गेलेला ओंकार हत्ती रविवारी सायंकाळी सासोली कळणे सड्यावर दाखल झाला होता, तर सोमवारी डोंगरपाल भागात असल्याची माहिती आहे। गोवा वन विभाग दोडामार्ग वन विभाग हे पथक सीमेवर तैनात आहे। ओंकार आता कोणत्या दिशेनं जाणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय।